नमस्कार, माही मायक्रम आर्टमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत। मी आज मायक्रमचे 3 हुकचे प्रकार दाखवले आहेत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। हुक बनवण्यासाठी मी दोऱ्यांचे कुठल्याही प्रकारचे मेजरमेंट घेतले नाही, कारण सॅम्पल म्हणून दाखवणार आहे। तर मी डायरेक्टली दोऱ्या घेतल्या आहेत आणि मी तुम्हाला आता हुकचा पहिला प्रकार दाखवते। सिंपल असा आहे, ही सिंपल एक हुक बनवायचा आपल्या सुरुवातीला। अशा प्रकारे नॉट ही टाकून घ्यायची आहे। फक्त राऊंडमध्ये आपल्याला दोरी रॅप करायची आहे। अशा प्रकारे रिंगच्या ऐवजी हुक आपण हे ट्राय करू शकतो, कारण प्रत्येक वेळी रिंग अवेलेबल राहते असंच नाही। हुक पण छान दिसतो आणि त्याच्याने एक वेगळा लुक येत असतो आपल्या शोपीसला। हुक नंबर 2 हा पण एकदम सिंपल आहे। फक्त आपल्याला इथं बॉक्स नॉट टाकायची आहे अशा प्रकारे।
आता अशा प्रकारे आपण याला फोल्ड करून ह्या दोऱ्या परत सेम बॉक्स नॉट टाकून जॉईंट करून घेऊ. अशा पद्धतीत दुसरा हुक पण आपला बनवून तयार आहे. बघू शकता अतिशय सोपा आहे, एकदम सिंपल नॉट टाकायची बॉक्स. छान बघू शकता. हुक नंबर 3 हा पण अतिशय सोप्या पद्धतीत आहे. याची सिंपल अशी नॉट टाकायची आहे. एक सिंगल दोरी घ्यायची आणि ती अशा पद्धतीत रॅप करून घ्यायची. अशा प्रकारे
अशा पद्धतीमध्ये मॅक्रमचे 3 प्रकारचे हुक आपले बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे दिसत आहेत आणि बनवायलाही सोपे आहेत. रिंगच्या ऐवजी आपण हुक हे बनवू शकतो आणि शोपीस हे तयार करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.